Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. Shri Balaji Hardware Gallery CMM Arena Mercedes and Chaugule Industry Limited. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. नमस्कार, प्रुडंटमध्ये मी ऋषिकेश तुमचं स्वागत करतो. वीकेंड शॉपिंग असेल किंवा विविध कारणास्तव आपण बेळगावात येत असतो. आता सध्या अनेक ठिकाणी आपण विविध प्रकारची आपले स्वतःसाठी ऑफिस असेल, घर असेल, हॉल असेल, अशा विविध प्रकारच्या गोष्टींची आपण सुशोभीकरण करण्यासाठी किंवा एक वेगळी झमक आपल्या हॉलला असेल, ऑफिसला देण्यासाठी आपण विविध ठिकाणच्या हार्डवेअर दुकानांमध्ये जात असतो. पण बेळगावमध्ये देखील एक अशा प्रकारचं प्रशस्त असं श्री बालाजी हार्डवेअर एक दुकान आहे, एक शोरूम आहे आणि आपण त्याची एक छोटीशी झलक घेणार आहोत. त्या संदर्भात स्वामी आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी म्हणून हे कडोका गल्लीमध्ये दुकान आहेत. बेळगावमध्ये हार्ट ऑफ सिटीमध्ये मेन पार्किंग बाजूला इथं आहेत. आम्ही घरच्यासाठी नवीन घर बांधता असताना, आता नवीन ऑफिस बांधता असताना प्रत्येक आयटम मिळतं इथं. प्रत्येक आयटममध्ये काय इंटिरियर करत तर तुम्ही किचन ट्रॉलीचा आयटम म्हणा, CP बाथ फिटिंग म्हणा आणि हार्डवेअरचं दरवाजा आयटम म्हणा, प्लस व्हरायटी मिळते. तर लो क्वालिटीपासून हाय क्वालिटीपर्यंत कस्टमर हर तरीका वेगळ्या वेगळ्या असतात. बरोबर. तर गरीब लोकांना पण कसं पाहिजे ते मटेरियल पण आहे, हाय लेवल पण पाहिजे तर ते मटेरियल आहेत. स्टँडर्ड मटेरियल मिळणार विश्वासवर आम्ही व्यापार करतो. गोवा कस्टमरसाठी स्पेशल आमच्याकडे गोवा कस्टमर भरपूर येतात. प्रत्येक आठवड्याला आमचं कमी कमी 10, 15, 100 कस्टमर असतं आहे. शनिवार, संडे त्या टाईमला आमच्याकडे प्रत्येक येतं असते. घरचं साहित्य 1 नंबर आहे. आता तर प्रत्येक घराला नवीन नवीन बनणारच. प्रत्येकाला घर पाहिजे, घरनंतर इंटेरियर पाहिजे, इंटेरियर दरवाजे चांगला दिसायला पाहिजे. म्हणून आमच्याकडे घर चांगलं आणि व्यवस्थित मटेरियल लागायचं असतं. आमचं श्री बालाजी हार्डवेअरकडे यायला पाहिजे. का म्हणते तुम्हाला व्हरायटी मिळतं, बघायला येतं. बघायला म्हटलं तर व्हरायटी नवीन नवीन आयटम मिळते. हे नाही म्हटलं तर आम्ही आमच्याकडे नाही म्हटलं तर बी गुगलमध्ये सर्च केलं तर बी तुम्हाला असं नवीन आयटममध्ये सर म्हटलं तर सांगितलं तर आम्ही मागून पण देऊ शकते. आम्ही प्रत्येक आमचं इंडियामध्ये कुठलं कंपनी प्रोडक्ट आहे ना, आम्ही सगळं व्यवस्थित आमचं रिलेशन चांगलं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला कुठलं पण आयटम पाहिजे ना आम्ही मागून देतो, तुम्हाला सर्व्हिस पण देतो. सर, श्रावण महिना सुरू आहे. इथून पुढे विविध सण उत्सव आपण साजरे करतो. त्यानिमित्तानं काही डिस्काउंट असेल, काही कमी प्राईजमध्ये अशा पद्धतीचे स्कीम आहे तुमच्याकडे? नाही, श्री बालाजी हार्डवेअर कमी कमी तुम्हाला 28 वर्ष झाला आम्ही बंदमध्ये. आम्ही लो प्राईज ठेवून कस्टमरला चांगला सर्व्हिस देतो. MRP पासून तुम्हाला एक 20% म्हणा, एक गोवा कस्टमर तर आणि प्रेमानं बोलून त्याला डिस्काउंट स्पेशल देतो. आम्ही लोकल कस्टमर असं आम्ही बघत नाही कधी बी. लोकल कस्टमर गोवा कस्टमरला का म्हणतात, हे लोक दुकानाला फसवतात. आम्ही कधी बी फसवत नाही. तुम्ही आला तर बी रिटर्न घेऊन आला तर बी रिटर्न घेऊन आणि नवीन मटेरियल देतो चांगलं. आणि एक कंपनीमध्ये प्रोडक्ट होते तर डिफेक्ट होत असतात. कुठला पण कंपनी तुम्ही घ्या, गोदरेज घ्या, लिंक घ्या, कुठल्या लॉकमध्ये प्रॉब्लेम आला असते ते आम्ही इफेक्ट नवीन पीस आम्ही त्याला देऊन समाधान करून कस्टमरला सर्व्हिस सॅटिस्फाईड असं आम्ही करून देतो. जर तुम्ही कधी बेळगावात आलात, तुम्हाला तुमचा हॉल असेल, ऑफिस असेल किंवा तुमचं घराचं इंटेरियर जर आकर्षक बनवायचं असेल तर बेळगावातील श्री बालाजी हार्डवेअरला नक्की भेट द्या. Bringing happiness
happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. साडी असो व ड्रेस मटेरियल, सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy, value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. नमस्कार, प्रुडंटमध्ये मी ऋषिकेश तुमचं स्वागत करतो. बेळगाव विशेष दौऱ्यावरती आहोत आपण आणि विविध प्रकारच्या मार्केटमध्ये आपण इथे फिरतो आहोत. कुमठेकर फर्निशिंगमध्ये आपण सध्या आहोत. सर, काय सांगाल, काय विशेषता आहे? कोणकोणत्या प्रकारच्या घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू इथे मिळतात? नमस्कार. आपल्याकडे कर्टन्स म्हणजे काही घरासाठी लागतील. कर्टन्समध्ये बरेच आपल्याकडे व्हरायटी असतात. त्याच्यामध्ये आपण कर्टन्स म्हटलं की आपण 2 प्रकार असतात. एक असतं रेसिडेन्शियल आणि दुसरं असतं कमर्शियल. मग त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिडेन्शियलमध्ये जे कर्टन्स, त्याच्यावर रेडीमेड कर्टन्स येतील. त्याच्यानंतर कस्टमाइज जे काही प्रीमियम क्वालिटीचे वगैरे जे लागतात, जे मोठे मोठे बंगलोज असतात त्यांच्यासाठी आम्ही कस्टमाइज करून देतो. त्याचबरोबर बंगल्याला लागणारे कर्टन ॲक्सेसरीज, त्याच्यानंतर कार्पेट्स, बेड लिनेन्स, त्याच्यानंतर वॉलपेपर्स, कस्टमाइज सोफा, हे सर्व आम्ही प्रोव्हाइड करतो. त्याचबरोबर कर्टन्सबरोबर ब्लाइंड्स, जे इम्पोर्टेड ब्लाइंड्स येतात ते ब्लाइंड, त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. जेणेकरून ते मोटराईज येतात रिमोटवरचे. त्याच्यानंतर जे रेग्युलर ऑपरेटिंग, त्याच्यामध्ये बरीच वेगवेगळी व्हरायटी आहे. त्याचबरोबर आपल्याकडं वॉलपेपरमध्ये देखील बरीच व्हरायटी आहे. ते पण आपण देऊ शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा कस्टमाइज वॉलपेपर, जसं की एखाद्या कंपनीचं लोगो घालायचं आहे किंवा एखाद्या बेडरूममध्ये मुलाचं चित्र घालायचं आहे, ते सुद्धा आपण कस्टमाइजमध्ये, किंवा फॅमिली फोटोज, ते सुद्धा आम्ही कस्टमाइजमध्ये करून देऊ शकतो. आम्ही बघतोय की एकंदर खूप चांगल्या प्रकारचं आणि विविध ब्रँड्सचं साहित्य इथे मिळते. अगदी योगा मॅटपासून ते घर सजावटीसाठी लागणाऱ्या मॅटर्स असतील किंवा एखादा फंक्शन असेल तशा कार्यक्रमांसाठी लागणारे इथे मॅटर्स मिळतात. कशा पद्धतीने मिळतात? प्राइजेस काय आहेत? डिस्काउंट वगैरे मिळतं का?
हो, अवश्य आम्ही डिस्काउंट पण करून देतो. त्याच्यामध्ये कसे बरेच वेगवेगळे ब्रँड्स आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये क्वालिटी बेसिकली 3 क्वालिटी येतात त्याच्यामध्ये. रबराईज स्क्वायर मॅट्रेस, त्याच्यानंतर स्प्रिंग मॅट्रेस, त्याच्यानंतर फोम मॅट्रेस. ह्या प्रत्येक 3 व्हरायटीमध्ये देखील परत जवळजवळ 10 ते 12 अलग अलग व्हरायटी आहेत. मग त्याच्यामध्ये क्वालिटीवरती जे प्राइसिंग व्हेरिएशन होतात, कमी जास्त कमी जास्त होतात. आणि त्या प्राइसिंगप्रमाणे त्या क्वालिटीप्रमाणेच आम्हीसुद्धा डिस्काउंट थोडंफार कमी जास्त करून देतो आहे. कुमठेकर फर्निशिंगमध्ये येण्यासाठी बेळगावात आल्यानंतर काय सांगाल, ॲड्रेस काय आहे तुमचा? इथं आपलं कडोकर गल्लीमध्ये म्हणजे बेळगावच्या मेन मार्केटमध्ये कडोकर गल्लीमध्येच आपलं शोरूम आहे. आणि इथं बेळगावमध्ये आल्यानंतर जेव्हा माणूस मार्केटमध्ये येतो त्यावेळेला त्याला जास्त काही शोधावं लागणार नाही आहे. अगदी लँडमार्क असल्याचं काय आहे कडोकर गल्लीमध्ये. जर तुम्हाला बेळगावात आल्यानंतर खरेदी करण्याचा मोह आवरला नाही तर कुमठेकर फर्निशिंगमध्ये नक्की या. घर सजावटीसाठी लागणारे विविध प्रकारचे पडदे, अगदी कुशन कवर असतील, योगा मॅटसुद्धा इथे आम्ही पाहायला मिळाले आम्हाला. तर सर, योगा मॅट कशी काय? म्हणजे योगा मॅट खरं तर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज असतात तशा प्रकारच्या दुकानांमध्ये मिळते, पण इथे योगा मॅटसुद्धा आम्हाला बघायला मिळाले. इथं आपला प्रयत्न काय आहे की आलेल्या माणसाला परत जाता कामा नये. आता कसं आहे, आपलं कर्टनसाठी येतातच, बेडशीटसाठी येतात, तेव्हा त्यांना जर गरज असेल योगा मॅटची तर ते सुद्धा आपल्याकडे इथं उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा एक प्रकारे सोय होते. त्याच्यासाठी आपण ठेवलेले आहेत. आणि योगा मॅट एक आपलं एक दुसरा प्रकार असा आहे की आपलं हेल्थ कॉन्शियस प्रॉडक्ट असल्यामुळं आम्ही त्याला जास्त प्रमोट करतो. बरोबर. जर तुम्हाला खरेदी करायची असतील अशा विविध प्रकारच्या वस्तू तर बेळगावातील कुमठेकर फर्निशिंगमध्ये या शोरूमला नक्की भेट द्या. नमस्कार, मी ऋषिकेश. प्रुडंटमध्ये तुमचं स्वागत. आपण बेळगावमध्ये आहोत. बेळगाव विशेष दौऱ्यामध्ये विविध प्रकारच्या शोरूम्सला आपण भेट देतो आहे. व्ही डेकोर नावाचं बेळगावातील अत्यंत प्रशस्त अशा पद्धतीचं एक फर्निशिंगसाठीची विविध प्रकारची साहित्य इथे मिळतात. कर्टन्स असतील, पडदे असतील, अशा विविध प्रकारची साहित्य इथे मिळतात. आणि व्ही डेकोरच्या वतीनं आपल्यासोबत बोलण्यासाठी योगेश सर आहेत. सर, स्वागत तुमचं. थँक्यू. मी योगेश, म्हणजे व्ही डेकोर आता समजा 12-13 वर्ष झाले ओपन करून. चांगलं सहकार्य मिळत आहे इथल्या लोकांचं, प्लस खास म्हणजे गोव्याकरांचं पण फार चांगलं हे आहे, मिळत आहे. त्याच्यानंतर हा दुकान चालू होऊन समजा हे माझे 3 शॉप्स आहेत आजूबाजूला, चालू होऊन झाले आता 11 वर्ष. आता पुढचा पाऊल आम्ही टाकणार आहे. पुढचा पाऊल म्हणजे समजा 6000 स्क्वेअर फीटचं मोठी वास्तू येणार आहे. त्याच्यात सगळ्यांचं सहकार्याने आम्ही आणि पुढं पाऊल टाकू. तुमच्या आशीर्वादाने चांगलं होईल. कोणकोणत्या नवीन प्रकारच्या वस्तू तिथे आम्हाला पाहायला मिळतील? भरपूर नवीन प्रकार आहेत. नवीन बेड कवर्स येणार आहेत, नवीन समजा सिंथेटिक वॉलपेपर्स आहेत, त्याच्यानंतर वॉल कवरिंग्स फार मोठे चांगल्या प्रकारचे येणार आहेत, ब्लाइंड्स, एक्सक्लुझिव्ह ब्लाइंड्स आहेत, त्याच्यानंतर कार्पेट्स भरपूर इत्यादी भरपूर काही असे विविध प्रकारचे ब्रँड्स आहेत. ट्रायडंट आहे, त्याच्यानंतर वेल्सपन आहे, स्प्रिंगवेल मॅट्रेसेस आहेत, स्लीफवेल मॅट्रेसेस आहेत, भरपूर काही 11 नमुनेचे ब्रँड प्रकार सप्ले मॅट्रेसेसचे आहेत. आणि ब्लाइंड्समध्ये समजा डी डेकोरचे कर्टन्स आहेत, GM फॅब्रिक्स, त्याच्यानंतर ABNचे, क्रिएशनचे, हे सगळे काही प्रकारचे मोठे मोठे ब्रँड्स कर्टन्सचे आहेत. असे भरपूर आहेत. सोफा बॅग्स, कुशन कवर्स, कुशन्स, पिलोज इत्यादी काही फर्निशिंगला लागतो आहे तुम्हाला ते सगळं मिळेल तुम्हाला. कस्टमाइज सोफासुद्धा पण करतो आम्ही. कस्टमाइज सोफा पण करतो. सगळे कस्टमाइज जे काही लागते तुम्हाला इंटिरियरसाठी ते सगळं अवलंबून आहे, सगळं अवलंबून करून देतो. नक्कीच व्ही डेकोरची एक नवी प्रशस्त असं शोरूम आपल्याला बेळगावात येत्या काही दिवसात नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि आत्ता आपण बघतोय की विविध प्रकारच्या साहित्य आत्ता सध्याच्या या शोरूममध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हवे असतील, बेळगावात असाल, विविध सण उत्सव समोर येत आहेत, जर तुम्हाला घर सजवण्यासाठीचं साहित्य जर हवं असेल तर बेळगावातील व्ही डेकोरला नक्की भेट द्या.
Chawat was sponsored by BS Channabasappa and Sons, The Textile Mall. co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. वी डेकोर इनोवेटिंग लाइफस्टाइल. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena, Mercedes. and Chaugule Industry Limited. Bringing happiness in every celebration. BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. बाबा खंय हांव इतल्या म्हयन्यांनी घरा आयला आनी तूं जाणा गो शाण्या तुझ्याच खातीर सुटी काडिल्ली पूण आतां अजिबात काय वेळ ना म्हाका. मा बाप अरे राव राव हे घे व्यवस्थित खा. एकटोच खा. होय वखद घे. टायमर घे विसरशी घेता ना जाल्यार मोबायलाचेर टायमर लाय पळया. सायबिणी करता. राव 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 आता कितें हे घे. आता ही कित्याक? आज निमणी तारीख. व्हडली लायन आसतली बिल्डिंगेचे भायर पावतली. अरे कितलो वेळ वतान उबो रावतलो तूं. अरे राव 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 हे घे. आता हे कित्याक? अरे कितलो वेळ उबो रावतलो बस मदी मदी. अरे आता हांगा कित्याक बसलो तू. चल बेगीन लायन केदी व्हडली जातली. अरे ही सगळी सर्कस कित्याक? तुका खबर ना? अगो लायटी बिल भरपाची आज निमणी तारीख. दवर ते सकल बिल दी. जाले अशें कशें? गोंय सरकाराची करामत. एका मिनिटान आसा थंयच्यान जायती बिलां भरात. गोवा ऑनलायन सायटीर वचप आनी कंज्युमर डिटेल्स घालप. मागीर UPI, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, नेट बँकिंग जाय त्या पद्दतीन पेमेंट करप. फक्त जाय ते इंटरनेट. ते तर आमच्याकडे आसाच. तुझो पप्पा दिसभर फेसबुक, व्हॉट्सॲप, युट्यूब हातूंतच आसता. म्हणल्यार आमी दोगांय. तशें जाल्यार सोमते हे उदकाचे बिल हांगा हाडटे हांव भरता. आता फक्त लायटीचे आणि उदकाचेच बिल न्हय तर बर्थ सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट, रेसिडेंस सर्टिफिकेट आणि हेर जायत्यो गोष्टी घरा बसल्या बसल्या goaonline.gov.in ह्या सायटीचेर आता सरकारी कचेरींत फावटी मारपाची गरज ना. आता इनलाईन नाही, आता सगळ्या ऑनलाईन. दरेक गोंयकाराचो आधार. डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.